नमस्कार, माईस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। श्रावण म्हटलं की सणांची मोठी रेलचेल चालू असते। श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी। कोकणामध्ये नागपंचमीच्या दिवशी काही जण खीर करतात, तर काही जण खांडोळी करतात, तर काही जण पातोळी करतात। आता आपण पारंपरिक पद्धतीने पातोळी कशी बनवायची हे पातोळ्यामध्ये आपण सारण भरतो ते आपण करायला घेऊया। त्यासाठी 1 वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, 1 चमचा वेलची घेतलेली आहे, थोडेसे काजू बदाम आणि 1 चमचा तूप आणि 1 कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। आता मी गूळ आणि खोबरं मंद आचेवर थोडंसं परतून घेईन। मिश्रण 1 किलो चांगलं झालेलं आहे। आता मी त्याच्यात वेलची पावडर घालते आणि थोडेसे काजू बदामाचे तुकडे। हे मिश्रण मी चांगलं ढवळून घेते। अशा प्रकारे पातोळ्याचं सारण तयार झालेलं आहे। आपण आता 1 कप पीठ घेतलेलं आहे, म्हणून 1 कप पाणी घेते आहे। हे चांगलं उकळायला देऊया। त्यामध्ये मीठ आणि 1 चमचा थोडंसं तूप, थोडंसं मीठ, 1 कप तूप घेतलेलं आहे ते मी आता त्यामध्ये घालते। छान असं थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवत आहे। छान अशी वाफ आलेली आहे। आता हे पीठ मी परातीमध्ये काढून घेते। छान असं पीठ मळून घ्यायला हवं। हे पीठ जरा गरम गरमच मळायला हवं, म्हणजे ते चांगलं असं मळतं। आता मी छोटे छोटे लहान गोळे करत हळदीचं पान घेतलं आहे, त्याला जरा मी तेल लावते आणि हा असा गोळा थोडासा लाटून घेते। असं मी सगळ्या पानांना ह्या पद्धतीने पीठ लावून घेते। आता मी ह्यामध्ये सारण घालून सारण घातलेलं आहे। आता आपण दुरून घेऊया। अशी या पद्धतीने पूर्ण त्याचं तोंड पूर्ण बंद करून घेऊया।
अशा प्रकारे पातोळ्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण वाफ देऊया. ह्या टोपामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्यावर जाळी ठेवते आणि हळदीचे पाने पण घालते. हळदीच्या पानांना वास छान येतो. आता त्यामध्ये पातोळे घालून वाफ द्यायला 10-15 मिनटं वाफ द्यायला देते. त्यावर आता एक मी मोदक ठेवते आणि 15 मिनटं वाफ यायला देऊया. 15 मिनटं झालेली आहेत. पातोळे छान तयार झालेले आहेत. अशा प्रकारे नागपंचमीसाठी पातोळ्या तयार झाल्या.